दिगंबर कामतीचे सरकार सामके करप म्हूण फाटल्या इलेक्शनाक बीजेपीन काँग्रेसीक धू धुली. सरकाराचे झिरो टॉलरन्स टू करप्शन आसतले म्हूण बीजेपीन 2012चे जाहीरनाम्यान उतर दिल्ले. मात ते पाळप बीजेपीक जमले ना हे स्वता मुख्यमंत्री पार्सेकर उलोवन दाखयता. करप मनशाचेर बडी मारपाची तशी उरली म्हूण इलेक्शनाच्या तोंडार तो उलयलो. प्रचाराक भोंवतना खंय लोक विचारतात. आणि आम्ही बघितलं की ह्याच विभागामध्ये मागच्या वेळेस लँड ग्रॅबिंगाची केसेस झालेल्या. चौकशी झाली आहे का त्याची? की हे बघा, लॉज ऑफ द लँड, जे भूमीचे कायदे असतात हे सगळ्यावरती बंधनकारक असतात. त्याच्यातनं कोण मोकळा सुटू शकत नाही आणि सुटू नये. मागची 2 वर्ष मी मुख्यमंत्रीपदाची धुरा घेतल्यानंतर माझं एका बाबतीत जर कुठंतरी कमी लक्ष गेलं असेल तर अशा लोकांवरती छडी मारणं. मी शेवटच्या 2 वर्षात मला ज्यावेळी ही जबाबदारी दिली अनपेक्षितरित्या माझ्याकडे ती आली होती. सुरुवातीचे 2-3 महिने तसे मी अडखळत होतो, पण त्याच्यानंतर मी जी ग्रीप घेतली त्याच्यात डेव्हलपमेंट ह्याच आमच्या प्रायोरिटीज होत्या. पण एका गोष्टीकडे जे थोडंसं दुर्लक्ष झालं, म्हणजे जी मी पर्सनली परस्यू करणे आवश्यक होती ती म्हणजे चोर दरोडेखोर जे होते. कुठे SIT खाली केस होती, आणखीन कुठे चौकशी चालू होती, त्याच्यावरती मी खास लक्ष दिलं नाही. नॅचरल पद्धतीने चाललेले आहे ते चालत होतं. मला वाटतं म्हणजे आज जिथे जिथं मी जातो तिथं लोकांकडनं हा प्रश्न विचारला जातो की कसं बरं, जे भ्रष्टाचारी होते तुम्ही चांगलं काम केलं आहे, उत्कृष्ट काम केलं आहे, खूप चांगल्या योजना दिल्यात, विकास चांगला केला आहे, पण जे चोर होते त्यांच्यावरती दांडा मारला नाही. आणि मी मान्य करतो की ह्या बाबतीत मी थोडा जास्त ॲक्टिव्ह होण्याची गरज होती, ती मी झालो नाही. जनता मला खात्रीने आहे, मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत, स्पष्ट बहुमत आणि मागच्यापेक्षा जास्त संख्येने गोव्यात कमळ निवडून येतील. आणि त्याच्यानंतर ज्या गोष्टी करता आम्ही कुठंतरी लॅप्स पडलो किंवा कमी पडलो त्या गोष्टींची काळजी पुढच्या काळात येईल. 2012तल्या जाहीरनाम्यातल्यो कांय मोजक्योच गजाली सोडल्यार बाकी सगळो जाहीरनामो चालीक लायला म्हूण बीजेपी सांगता. ज्यो चालीक लावंक पावल्यो ना तातूंत झिरो टॉलरन्स टू करप्शन एक. मॅनिफेस्टोतले थोड्यो गजाली तुमी उरल्यो म्हटले फाटल्या मॅनिफेस्टोतल्यो, तितून तुम्ही बडी मारपाची उरले म्हणटा पळय न्हू, ती गजाल उरली. मॅनिफेस्टो नसली, पण जनतेची आमच्याकडल्यान अपेक्षा असते. जनतेची आमच्याकडल्यान अपेक्षा असते. झिरो टॉलरन्स हांवें खास करून निमण्या 2 वर्सात रोजगार निर्मितीचेर भर दिलो मोठ्या प्रमाणात. पण ही बडी जी म्हणटा न्ही, बडी किंवा चाबूक म्हण किंवा दाणो म्हण, हे करूया. पण हांव म्हज्या स्वभावूच म्हजो आसा की दुसऱ्याक छळणारो हांव न्हय. पण जनतेक जाय की जाणे गुन्हो केला त्या गुन्हेगाराच्या ढुंगणाचेर लाथ मारणे हे गरज असता. जनतेक ते आवडटा. त्यामुळे जनतेचो प्रतिनिधी म्हणून म्हाका हांवें ते करपाक कमी पडलो हे हांव मान्य करतां. मॅनिफेस्टोतल्यो 4-5 गजाली उरल्यो म्हणटा तितूंतली एक गजाल न्हू. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकिक शिलकार आनी VJ चेतन गवस.